दक्षिण कोरियामध्ये अग्नितांडव पाहायला मिळाले। गोदामाला भीषण आग लागलेली आणि त्यामुळे परिसरामध्ये सर्वत्र धुराचे लोट पाहायला मिळतात। ही आग एवढी भीषण होती की 10 ते 15 किलोमीटर अंतरावरून आकाशामध्ये धुराचे लोट दिसत होते। तर दक्षिण कोरियामध्ये अग्नितांडव पाहायला मिळालेला आहे। गोदामाला भीषण आग लागलेली आहे आणि या आगीनंतर परिसरामध्ये धुराचे लोट पाहायला मिळते। या किती भीषण आहे या दृश्यांमधून पाहायला मिळते। दूरपर्यंत म्हणजे अगदी 10 ते 15 किलोमीटर अंतरावरून आकाशामध्ये धुराचे लोट पाहायला मिळतात। या आगीमध्ये या गोदामाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे। दक्षिण कोरियात हे अग्नितांडव पाहायला मिळतंय। तर दक्षिण कोरियामधली दृश्य, दक्षिण कोरियामध्ये अग्नितांडव पाहायला मिळतं। एका गोदामाला ही भीषण आग लागलेली होती आणि आगीनंतर हे गोदाम संपूर्णपणे जळून खाक झाले।